हाय, आज आपण पाहूयात ॲडमिनचं अजून एक फीचर. तर इथे नॅव्हिगेशन बटनमध्ये स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे मॅनेज टीचर म्हणून एक ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ही विंडो ओपन होईल. इथून तुम्ही एका टीचरला मॅनेज जे त्यांचे डिटेल्स मॉडिफाय किंवा नवीन टीचरला ॲड किंवा डिलीट करू शकता. तर इथे ऑलरेडी हे टीचर्सचं लिस्ट प्रेझेंट आहे, तर इथून तुम्ही एडिट करू शकता. लाईक जर तुम्हाला त्याचा नंबर अपडेट करायचा असेल किंवा अजून काही चेंजेस करायचं असेल तर तुम्ही इथून करू शकता आणि इथून सेव्ह करू शकता. जर तुम्हाला नवीन टीचर ॲड करायचं असेल तर इथे ॲड टीचर म्हणून एक ऑप्शन आहे. तर त्यांचे वेगवेगळे डिटेल त्याचे सगळे इन्फॉर्मेशन टाकल्यानंतर कोणते सब्जेक्टचे टीचर शिकवत आहे ते सगळं सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथे सेव्हवर क्लिक करू शकता. जर तुम्हाला त्या टीचरला ॲडमिन बनवायचं असेल तर तुम्ही इथे ॲडमिनचं चेकबॉक्स क्लिक करू शकता आणि सेव्ह करू शकता. आणि अजून एक, तुम्हाला जर टीचर ॲड करायचं असेल तर इथे सेव्ह अँड ॲडचा ऑप्शन तुम्ही यूज करू शकता.